रस्ता हरवला, दिशा संपली, आशा शेवटची थरथरली. मन म्हणे बस झाला आता, पण आतून आवाज आला, थांब जरा. हरलो होतो जिंकलो स्वामीमुळे, तुटलो होतो सावरलो स्वामीमुळे. अंधार होता उजाडलं आयुष्य, प्रत्येक श्वासात स्वामीमुळे. हरलो होतो जिंकलो स्वामीमुळे, रडलो होतो हसलो स्वामीमुळे. जग जिंकलो नाही मी एकटा, मी जिंकलो फक्त स्वामीमुळे.